नमस्कार, प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मालवणी स्टाईल खेकड्याचा रस्सा. मालवण साईडला ह्याला कुर्ले म्हणतात, कुर्ले. आता मी हे साफ करून घेणार आहे. त्यानंतर आपण सुरुवात करू. मी इथे खेकडे साफ करून घेतले आहेत. आता हा भाग आणि रस्स्यामध्ये जाणार आहे आणि हे छोटे पाय आहेत ते आपल्याला ह्याचा रस काढून घ्यायचा आहे. मिक्सरला लावून घेणार आहे मी आता. हे आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे, त्यानंतर गाळून घ्यायचं आहे आणि तो रस रस्स्यामध्ये टाकायचा आहे. इथे मी फोडणीसाठी एक छोटा कांदा आणि छोटा टोमॅटो घेतला आहे बारीक कापून, तमालपत्र घेतले. याला मीठ लावून घेतलेलं आहे. असं मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक कपडा घेतला आहे. असं मी रस काढून घेतला आहे. कपड्यामध्ये किंवा गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रस काढायचा नसेल तर ते छोटे हे आपण असे ह्याच्याबरोबर रस्स्यामध्ये सोडायचे. इथे मी अर्धी वाटी नारळ घेतलाय, कट करून घेतलाय आणि एक मोठा कांदा कापून घेतलाय. एक इंच आलं घेतलं कट करून. 8-9 लसूण पाकळ्या घेतलाय. जायपत्रीचा एक घेतलाय. चक्री फूल अर्धा घेतलाय. दालचिनीचे तुकडे घेतले 2. 4 लवंगा, 4 मिरी. आता हे आपल्याला कमी तेलावर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल तापत ठेवलंय पावसाळीचा. त्यात आपल्याला खडा मसाला भाजून घ्यायचा. त्यानंतर आलं लसूण, थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेलं आहे. कांदा भाजून झालेला आहे. खोबरं भाजून घेणार आहे. चमचा तेल, मी ह्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. वेळीवर पण आपण पिसून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे अर्ध सुकं खोबरं आणि अर्ध हे असं ओलं खोबरं असं पण मिश्रण आपण घेऊ शकतो. झालेलं आहे आणि काढून घेतो. आपण भाजून घेतलेलं साहित्य आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. 2 चमचे मालवणी गरम मसाला, थोडं पाणी ओतायचं आहे आणि वाटून घ्यायचं. इथे मी पातेलं तापत ठेवलेलं, 1 मोठा चमचा तेल घेतलेला आहे. आता त्यात मी तमालपत्र टाकते. त्यानंतर आपल्याला हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
टोमॅटो, कांदा फ्राय करून झालेला आहे. आता मी इथे 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालणार आहे. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. तीन चमचे मी इथे मालवणी गरम मसाला टाकते. आता मी यात खेकडे सोडणार आहे. थोडंसं पाणी ओतते. आता हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाच ते 7 मिनिटं झालेली आहेत. जवळजवळ खेकडा शिजलेला आहे. आता मी यात रस्सा टाकणार आहे. आता हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे मी यात. 4 कोकम टाकायचे आहेत. 3 ते 4 मिनिटं आता हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, उकळी येईपर्यंत. तयार झालेलं आहे 4 ते 5 माणसांसाठी. आता मी हे सर्व करते. अशा प्रकारे मालवणी स्टाईल खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.